नमस्कार भैरसिक हो. बकासपूर या कथेच्या तिसऱ्या भागाला आज आपण सुरुवात करीत आहोत. जर तुम्ही आधी भाग पहिला आणि दुसरा पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते दोन्ही भाग बघू शकता. कालच्या भागात आपण पाहिलं होतं की गणेश आणि चंदन त्या गावात सुखरूप पोहोचतात, पण गावकरी त्यांना सांगतात की तुम्ही सकाळ झाल्याशिवाय त्या वाड्याकडे जाऊ नका. त्यामुळे ते त्याच गावच्या शाळेत झोपतात. आता नेमकं पुढे काय होतंय तर चला बघूया या भागात. त्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न दवडता आजच्या या तिसऱ्या भागाला सुरुवात करूया. सकाळ झाली. कोंबड्यांच्या आरवण्याने आमची झोप उघडली. सूर्यकिरण खिडकीतून आतमध्ये येत होते. आम्ही पटकन उठलो, तोंड हात धुतलं आणि येडू पाटलाच्या वाड्याकडे जायला निघालो. गावाबद्दल एक विचित्र गोष्ट मात्र आम्हाला जाणवली. आता सकाळ झाली होती तरी गावातल्या घरांची दारे मात्र अजूनही बंद होती. कुणीच बाहेर पडत नव्हतं. रस्त्यावरही सर्वत्र शुकशुकाट होता. इतकं शांत गाव आम्ही कधीही पाहिलं नव्हतं. अरे, हे सगळे अजून झोपेत आहेत की काय? चंदन कुजबुजला. मी म्हटलं, अरे यार, मला काही बरोबर वाटत नाही. गावाच्या दुसऱ्या बाजूला जाताना एका प्रचंड मोठ्या लिंबाच्या झाडाखाली काही गावकरी बसलेले दिसले. आम्ही लगेच त्यांच्या जवळ गेलो. काका, येडू पाटलांचा वाडा कुठे आहे? मी विचारलं. त्यांनी बोर्ड दाखवत सांगितलं, गाव संपलं की थोडं पुढे जा, पण रात्रीच्या वेळी तिकडे राहणं फार धोक्याचं आहे, त्यामुळे दिवस उजाडायच्या आत परत या. मी थोडं चकित होऊनच विचारलं, का, काय झालंय? त्यावर एक म्हातारा अगदी सावध आवाजात म्हणाला, येडू पाटलाचं आयुष्य भयानक आहे. काही वर्षांपूर्वी त्याच्या घराला भूतानं झपाटलं होतं आणि त्याचं संपूर्ण कुटुंब जळून खाक झालं. तेव्हापासून पाटलाचं आयुष्यच बदललंय. तो आजवर एकटाच त्या वाड्यात राहतो, पण लोक म्हणतात रात्री तो साधा मनुष्य राहत नाही. हे ऐकून आमच्या अंगावर शहारे आले. तरी आम्ही ठरवलं की आधी भेटू, बोलू आणि मग लगेच परत निघू. आता गाव मागे टाकून आम्ही पुढे आलो. डोंगराच्या उतारावर एक भव्य वाडा दिसू लागला, मोठा, दगडी बांधकामाचा. त्याच्या खिडक्या उघडझाप करत होत्या. वाऱ्याने जुन्या झाडांमधून किर्र असा आवाज येत होता. अरे चंदन, गावकरी म्हणाले होते वाडा जळून खाक झालाय, पण इथं तर भव्य दिव्य वाडा उभाच आहे. त्यावर चंदन म्हणाला, अरे मग कदाचित परत दुरुस्त केला असेल. चल आता भेटूया त्याला. आम्ही त्या भल्या मोठ्या लोखंडी गेटाला ढकलून आतमध्ये शिरलो. सर्वत्र वाळलेली पाने पसरली होती. त्या भल्या मोठ्या सागवानी दरवाजावर आम्ही टकटक केली. काही क्षणांनी दरवाजा उघडला गेला आणि समोर एक हट्टाकट्टा, जाड आणि झुपकेदार मिशांचा एक म्हातारा उभा होता. त्याच्या हातात एक काठी आणि त्याचे डोळे जरा विचित्रच पण लालसर चमकत होते. कोण आहे तुम्ही आणि काय पाहिजे? त्याने खरखरीत आवाजात विचारलं. त्यावर आम्ही उत्तरलो, आजोबा, आम्ही नागपूरहून आलोय. थोडं बोलायचं होतं, तुमचं मत घेऊन जायचं होतं. आम्ही त्याला सांगितलं. तो आमच्याकडे काही वेळ एकटक बघत राहिला आणि मग अनपेक्षितपणे म्हणाला, या, बसा आतमध्ये. वाड्यात गेल्यावर एक कुचका वास आमच्या नाकात शिरला. हवेत धुरकटपणा होता. जणू काही वर्षानुवर्ष ती हवा हललेलीच नव्हती. भिंतीवर जुने काळे पडलेले फोटो लटकलेले होते. समोर लटकवलेल्या 2 फोटोंवर आमची नजर गेली आणि आमच्या अंगावर काटा आला. ते फोटो होते त्याच म्हातारा म्हातारीचे जे रस्त्यात आम्हाला भेटले होते, ज्यांनी आम्हाला चुकीचा रस्ता दाखवला होता.
मी चंदनकडे झटक्यात वळून पाहिलं. तोही फक्त थरथरत होता. इतक्यात येडू पाटील पाण्याचे ग्लास घेऊन आले. मोठ्या पावलांनी ते चालत आले आणि आमच्याशी बोलू लागले. मी थरथरत्या आवाजात विचारलं, आजोबा हे कोण आहेत? हे माझे भाऊ आणि वहिनी आहेत. वाडा जळताना ते आतच भाजून मेले. माझे बायको पोरही त्यात संपले. आता मी एकटाच उरलोय. त्यांच्या डोळ्यात एक लालसर चमक अजूनच वाढली होती. आम्ही त्यांच्याशी बोलतच होतो. तोच ते अचानक उठले आणि म्हणाले, मी आलोच, थांबा जरा घडीभर. ते काठी घेऊन टकटक आवाज करत बाजूलाच असलेल्या पायऱ्यांनी वर गेले. मला जरा शंका आली आणि मी चंदनला खुणावलं, चल आपण पण जाऊन बघूयात नेमकं हे कुठे गेलेत. हळूच पायऱ्या चढून आम्ही वर गेलो. एका खोलीतून करकर असा लोखंडी घर्षणाचा आवाज येत होता. आम्ही सावधपणे खिडकीच्या फटीतून डोकावलं आणि आमच्या काळजाचा ठोका चुकला. येडू पाटील हातात प्रचंड मोठी तलवार घेऊन तिला धार लावत होते. त्यांच्या तोंडातून वेडेवाकडे हास्य फुटत होते आणि ते तलवारीकडे बघून म्हणत होते, आज पुन्हा तुला आणि मला रक्त भेटल. आपला शापित वाडा आज पुन्हा तृप्त होईल. त्यांचा चेहरा पूर्णपणे भयानक झालेला, डोळे बाहेर आलेले आणि त्यांच्या ओठांवर एक काळं हास्य होतं. हे दृश्य पाहून आम्ही जाग्यावरच गारठलो. पण क्षणाचाही विलंब न करता आम्ही तिथून पळत सुटलो. पायऱ्यांवरून धावत खाली आलो. जोरात धक्का देऊन दार उघडलं आणि श्वास रोखून गावाच्या रस्त्यावर धावत सुटलो. तो वाडा आता मागे टाकून आम्ही शेतातून धावत होतो. फक्त एकच विचार डोक्यात होता, तो म्हणजे कोणत्याही हालतीत जीव वाचवायचा. वाड्यातून बाहेर पडल्यानंतर आमची अवस्था भयंकर झाली होती. शरीर थरथरत होतं. कपाळावर घामाचे थेंब ओघळत होते. रस्त्याने धावतच आम्ही परत गावात आलो. पण गावाची हवा आणखीनच विचित्र भासत होती. गावात पाय ठेवताच मला स्पष्टपणे जाणवलं, जणू हे गाव जिवंत माणसांचं नसावं. कारण दरवाजे अजूनही बंद होते, खिडक्याही बंद. कुठेही माणसांची चहलपहल नाही. सकाळ असूनही गाव झोपेतल्या प्रेतासारखं शांत होतं. चंदन माझ्या खांद्याला धरून म्हणाला, अरे हे काहीतरी चुकतंय. तो येडू पाटील माणूस असू शकत नाही. आपण जे पाहिलं ते नक्कीच भुताटकीचं होतं. आयला कुठून दुर्बुद्धी सुचली आणि या गावात आलोय. आम्ही आता पुढे निघालो तेव्हा एका झाडाखाली पुन्हा काही गावकरी बसलेले दिसले. ते आम्हाला बघून हसले. त्यांचं हसणं एकदम कृत्रिम, जणू चेहऱ्यावर रंगवलेलं. मी जवळ जाऊन त्यांना विचारलं, सकाळ झाली तरी गाव इतकं शांत कसं? सगळे लोक कुठे गेले? त्यातील एक जण म्हणाला, अरे सगळे शेतात गेलेत, तुम्ही काळजी नका करू. त्याचा आवाज मला थंडगार वाटला, जणू कुणीतरी विहिरीच्या तळातून बोलत होतं. आम्ही पुन्हा त्या शाळेकडे निघालो जिकडे आमची गाडी लावलेली होती. मी चंदनला म्हणालो, अरे चंद्या, मला वाटतं कामगिम गेलं चोलीत. आधी आपल्याला इथून निघालं पाहिजे, नाहीतर आपलं काही खरं नाही. त्यावर तो म्हणाला, हो रे, खरंच बोलतोयस. चल लवकर गाडी घेऊ आणि इथून लवकर निघू. चालत असताना आमच्या लक्षात आलं की आमच्या आजूबाजूला एकही पाखरू नाही, एकही आवाज नाही. वारही एकदम शांत होतं, जणू हे गाव फक्त मृतांचं आहे. तेवढ्याच समोरच एक देवाचं भग्न मंदिर दिसलं. मी त्याला म्हणालो, अरे चंद्या, चला आपण त्या मंदिरात जाऊन पाया पडू. आयला सगळंच काही विचित्र होतंय. देवाचा आशीर्वाद घेऊन जाऊ, म्हणजे निदान आपला जीव तरी वाचेल. हो चल. असं म्हणत आम्ही दोघंही मंदिरात गेलो. ते बजरंगबलीचं मंदिर होतं. आम्ही आतमध्ये गेलो आणि देवाचा आशीर्वाद घेतला. दोघांनीही कपाळावर अंगारा लावला. ते मंदिर फारच भग्न अवस्थेत होतं, जणू काही खूप वर्षांपूर्वीचं ते मंदिर असावं.
चंदन मला म्हणाला, अरे हे मंदिर किती भग्न आहे, गावकऱ्यांना काही वाटत नाही का मंदिर बांधावं की काही? त्यावर मी म्हणालो, अरे हे गावच एवढं विचित्र आहे, लोकच बाहेर येईनात, मंदिर काय बांधतील? जाऊ दे, चल आता रात्र व्हायच्या आत आपण लगोलग निघूयात. आम्ही जशीच मंदिरातून बाहेर आलो आणि दारापाशी पोहोचताच चंदन अचानक थांबला. त्याने समोर पाहिलं आणि पुटपुटला, अरे समोर बघ. मी झटक्यात समोर पाहिलं आणि माझ्या डोळ्यातलं पाणीच थांबलं. संपूर्ण गाव, घरं, झाडं, रस्ते सगळं काही जळत होतं. जणू सर्वत्र आता आग लागली होती. काळा धूर आकाशात झेपावत होता. पण सर्वात भयानक दृश्य म्हणजे सर्व गावकरी सैरावैरा पळत होते. ते सर्व जळत होते. त्यांची त्वचा पूर्णपणे वितळलेली, डोळे बाहेर आलेले, पण तरी ते मोठ्याने हसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर तसाच खोटा हसू होता जसा त्या येडूपाटलाच्या चेहऱ्यावर होता. चंदन मोठ्याने ओरडला, घन्या, हे गाव जिवंत नाही, आपण भूतांच्या गावात आलोय. माझे पाय आता लटपटू लागले. माझ्या कानांमध्ये मृतांच्या आक्रोशाचे आवाज भरून राहिले. इकडे या, आमच्यात सामील व्हा, सदैव आमच्यासोबत राहा, असं काहीसं ते पुटपुटत होते. ते गावकरी आता आमच्या जवळ येऊ लागले. त्यांच्या जळलेल्या हातांमधून काळसर धूर निघत होता. ते हळूहळू आमच्याकडे सरकत होते. आम्ही जीवाच्या आकांताने तिथून धावत सुटलो आणि अचानक ढगांचा गडगडाट झाला. सर्वत्र अंधार पसरू लागला. ढग दाटून आले आणि प्रचंड जोराचा पाऊस सुरू झाला. ती सर्व आग त्या पाण्याने भिजली होती. सर्वत्र फक्त आता धूर पसरला होता. ते गावकरी आता पुन्हा गायब झाले होते. मी चंदनचा हात धरला आणि धावत धावतच त्या शाळेमध्ये आलो. ती शाळाही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली, मोडलेलं गेट आणि पडलेली इमारत. आम्ही कसेबसे धावतच गाडीपाशी आलो आणि बघतो तर काय, गाडीवर एक लहानसं मूल बसलेलं होतं, जवळपास 5-6 वर्षाचं. आम्ही गाडीपासून थोडं लांबवर थांबलो. चंदन जोरात ओरडला, कोण आहेस तू? गाडीवरून खाली उतर. त्या मुलाने झटक्यात आमच्याकडे वळून पाहिलं आणि आमच्या अंगावर पुन्हा काटा आला. त्या मुलाचं शरीर पूर्णपणे जळालेलं. त्याच्या चेहऱ्यातून मांस खाली टिपकत होतं, जणू काही प्लॅस्टिक जळालंय. आमचे हातपाय आता जागीच थिजले होते. आता नेमकं पुढे काय करावं आम्हा दोघांनाही उमजत नव्हतं. आता पुढे नेमकं काय होतंय? गणेश आणि चंदन वाचतात की ते बकासूर गाव त्यांचाही बळी घेतं, हे जाणून घ्यायला तुम्हाला पुढील भाग बघावा लागेल. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील भागांची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.